नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे मी मंगेश बोबडे सध्या आपण सर्वांना माहीतच आहे की सध्या मुंबईला अधिवेशन पार पडलेले आहे आणि मुंबईला अधिवेशन पार पडले असता आता विदर्भातील नागपूर या ठिकाणी अधिवेशनला सुरुवात होणार आहे आणि अधिवेशनची तारीख आहे सोळा ते एकवीस डिसेंबर आणि सध्या आपण आलो आहे अधिवेशनच्या स्थळी याच ठिकाणी हे विधानभवन आहे या विधानभवनापासून आपण बघू शकतो काय हे एक प्रवेशद्वार आहे याच ठिकाणावरून संपूर्ण मंत्री जाणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचे मंत्री या ठिकाणी येणार आहे आणि आतमध्येच पूर्ण जय्यत तयारीसुद्धा सुरू झालेली आहे आणि जय्यत तयारी सुरू झाली असता आपण बघू शकतो का या ठिकाणी पूर्णपणे तैनातसुद्धा आहे आतापासूनच या ठिकाणी पूर्णपणे अशी कडक एक तपासणी सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि आपण बघू शकतो का हा जो परिसर आहे हा परिसर पूर्णपणे अधिवेशनच्या काळात म्हणजे सोळा ते एकवीस डिसेंबरच्या काळात सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर काळात पूर्णपणे एक असा एक पॅक राहतो इथे एकही कोणालाही एंट्री राहत नाही आणि आज आपण बघू शकतो का या ठिकाणी एक एंट्री आहे पण येणाऱ्या दिवसामध्ये एक सोळा तारखेपासून ते चौक जो आहे पूर्णपणे बंद राहणार आहे हा एक मुख्य विधान भवनाचा मुख्य चौक आहे आणि बघितलं तर या वर्षी फक्त सहा दिवस आहे सा मागील वर्षी बघितलं तर पूर्णपणे दहा दिवसाचं अधिवेशन या ठिकाणी पण म्हणजे एकोणीसशे साठ मध्ये संपूर्णपणे सहा आठवड्याच अधिवेशन या ठिकाणी पार पडलं होतं पण या सहा दिवसामध्ये अनेकांचे प्रश्न सुटणार काय हे सुद्धा पाहणे आता महत्वाचे आहे एकीकडे विरोधक संख्या कमी आहे आणि सत्ताधारीसाठी संख्या अधिक आहे त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी कुठल्या मुद्द्यावर हे अधिवेशन राहणार आहे अनेक मुद्दे आहेत सिंचनाचे मुद्दे आहेत शेतकऱ्याचे मुद्दे आहेत संपूर्ण कुँ... हे मुद्दे असताना या ठिकाणी नेमकं कु कुठल्या मुद्द्यावर हे अधिवेशन चालणार आहे आणि या अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील मंत्री सर्व आणि आमदार या ठिकाणी येणार आहे उद्या मंत्रिमंडळाची शपथ होण्याची शक्यता आहे पण अद्यापपर्यंत सध्या शपथ झाली नाही आहे तर आपल्या सोबत काही या ठिकाणी आलेले काही नागरिक आहे आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया विदर्भाबद्दल आपलं काय मत आहे विदर्भ तो काही हमारे शहर के प्रतिष्ठित संस्था आहे इसके लिए आंदोलन करपूजी से लेकर अग्रवाल से लेकर लोटे जी से लेकर कई आंदोलनों में हमने इसके विदर्भ की मांग के लिए आंदोलन की है संविधान चौक से लेकर दिल्ली बम्बई तक मोर्चे निकाले हैं मगर सरकार बोलती है हाव एक रामटेक के महफिल में बारा साहब ठाकरे ने कहा था कि भाई विदर्भों को मैं झुकता माफ दूंगा मगर वो झुकता बाप आज तक मिला ही नहीं है विदर्भ आज तक मिला ही नहीं है आज तक जो विदर्भ अलग की मांगनी थी वो उसके बारे में क्या बोले नहीं ये मांगनी हाव बोलते थे सत्ता में जब जाते हैं तो भूल जाते हैं सत्ता के पहले सब यही बोलते हैं कि हम आप विधर्भ आपको दिला देते हैं विदर्भ की बातें आपकी कबूल करते हैं मगर जैसे ही मान्यवाल लोग नेता लोग नुमाइंदे लोग सुनकर अगर दिल्ली में जाए तो हल्दी की गाँठे बन जाते हैं आधे हल्दी से भी पीले नहीं होते पूरी हल्दी से भी पीले नहीं होते बाद में सत्ता के बाहर आकर फिर वही बहाल करते हैं वही बवाल करते हैं कि विदर्भ के लिए हमको वो पार्टी ने समर्थन नहीं दिया विदर्भ के लिए संसद में उसका बहुमत नहीं मिला ऐसी बातें करके आपके विचारों को हमारे विचारों को दमनकारी कर देते है हमारे विचारों को दबा देते हैं हमारे संसाधनों का इतना दोहन करते हैं विदर्भ की अस्मिता का दोहन करते हैं आज चंद्रपुर से लेकर गढ़चिरौली से जो भी महाराष्ट्र में राज्य है आज पश्चिम महाराष्ट्र को इतना संपन्न बना दिए विदर्भ को भीकमंगा बना दिया कटोरा लेके छड़ा रहेगा सब बोलते हम आपका बैकलॉग पूरा करेंगे सब कहते हैं कि आपके विदर्भ के बच्चों को हम नौकरी करते सब कहते हैं कि हम आपके हर जज्बा को तो कबूल करते हैं मगर जब इस मसले का जब विचार जब करने का मौका आता है तो सब बातें भूल जाते हैं इसलिए मैं बोल रहा हूं कि विदर्भ देते-देते सारे सत्ता के लोग बूढ़े हो गए हैं अभी नई पीढ़ी चौथी आ गई है आजादी के 75वां अमृत महोत्सव मना रहे हमारे बड़े-बड़े जो मान्य और नेता लोग भगवान को प्यारे हो गए विधर्भ मंगने वाले पर आज नई पीढ़ी के लोग भी जब विधर जाते हैं तो उनको कहीं ना कहीं गैस कहीं ना कहीं लाठी हल्ला करके उनको पीछे दबाया जाता है करके जब तक विधर में मिलता नहीं है तब तक हमारे यहाँ का बैकलॉग पुरानी होता है हमारे बेरोजगार यहाँ की कमी कम नहीं होती है हमारे किसानों का यहाँ पे भला नहीं होता हजारों किसानों ने आत्महत्या किया हुआ है जो तो सत्ता पे बैठे लोग जब हमारे प्रति हमारे ही नुमाइंदे हमारे यहाँ से सुनकर गए जब हमको ही गुमराह करते हमको शर्म लगती है अरे कल तक कार में जिनकी औकात थी आज हेलीकॉप्टर में घूम रहे भाईबा को तो साले टाटा भी नहीं करते ये जो लोग हमको आज कहने की दबा के बैठे हैं करके इन लोगों का आप लोग बहिष्कार करते हैं बिदरबक के मसले पे आपको चैनल के माध्यम से विजय साहब के चैनल के माध्यम से एबी के माध्यम से अनेक ऐसे आंदोलन में ये बड़ी-बड़ी भूमिका -बड़ी आपने निभाई मगर आज तक डाक के तीन पात हम दे रहे हैं हम दे रहे हैं अभी हादर नहीं जी हम हादर नहीं उसके पहले हमको गडकरी साहब इन्होंने पांच सौ रुपए के डॉक्यूमेंट पे लिख के दिया है कि जैसा मैं चुनकर आएगा आपको विदर्भ दूंगा क्या हो गया मिला लेके अरे देना ही नहीं चाहते ना बड़े भैया हमारे सारे संसाधनों का दोहन करके बैठे हमारे विद्रोह का जंगल का का कलप करने के बदले में सत्यानाश करके बैठे जिन लोगों ने विदर्भ को संपदा को दोह कर अपने घर भरे है इन लोगों के घर में चांदी के चम्मच आज सोने के जूते इनके घर में बैठे हुए ऐसे लोगों के हाथों कहीं ना कहीं हमारा विदर्भ आज रो रहा है विदर्भ आज किसानों के मुद्दे पर रो रहा है विदर्भ आज महाराष्ट्र महारा के अस्पताल पर रो सभी जगह पे विदर्भ का नारा सिर्फ एक भाव के लिए देते है सत्ता के लिए देते है और सत्ता के काय के लिए मतदाताओं के लिए देते है आपका नाम तलहा नागपुरी <गाँगाँ थाँगाँ> क्या? पत्रकार है? अशा है? प्रकारे या ठिकाणी सुद्धा केलेली आहे आणि आपण बघू शकतो का या ठिकाणी आता सोळा तारखेला हे अधिवेशन सुरू होणार आहे आणि सोळा तारखेला अधिवेशन सुरू होत असताना आम्ही तुम्हाला प्रत्येक अपडेट देत राहू एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्राच्या माध्यमातून तर तुम्ही यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद